नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे कारल्याची भाजी. इथे मी 1/2 किलो कारले धुवून कापून घेतली आहेत. यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. पाच मिनिटं ही कारली चांगली मळून घ्यायची आहेत. पाच मिनिटानंतर कारली एकदम नरम पडतात. त्यावर झाकण ठेवून अर्धा तास ठेवून द्यायचं आहे. अर्धा तासानंतर हाताने जरा मळून घेतलं तर सगळं पाणी निघायला लागतं. हे पाणी कडूपणा त्याचं कमी करतं. कारली मुठीत घेऊन चांगले दाबवून त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवायचं. कारल्यामधून निघालेलं पाणी फेकून द्यायचं आहे. गरम कढाईमध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. या तेलामध्ये पाणी निथळून घेतलेली कारली घालून छान भाजायचं आहे. कारलं आपल्याला मंद आचेवर भाजायचं आहे. 20 मिनिटं याला लागणार आहे. 5 मिनिटानंतर कारली फक्त नरम झाली आहेत, रंग बदललेला नाही. 10 मिनिटानंतर कारली थोडीशी भाजत आली आहेत. 15 मिनिटानंतर कारल्याचा रंग हलका ब्राऊन व्हायला लागला आहे. 20 मिनिटानंतर कारली छान भाजली गेली आहेत. ही कारली आता मी प्लेटमध्ये काढून घेते. कारली काढून घेतल्यानंतर भाजीला फोडणी घालायची आहे. गरम कढाईमध्ये 4 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेलामध्ये 2 बारीक कापलेले कांदे घालायचे आहेत. कांद्याचं प्रमाण हे भाजीवर आहे. भाजून घेतलेली कारली 1 वाटी असेल तर कांदासुद्धा 1 वाटी पाहिजे. कांदा लाल झाल्यावर अर्धा टोमॅटो बारीक कापून घातला आहे. कांदा चांगला भाजल्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. एक चमचा भरून वाटलेली मिरची घालायची आहे. 5 हिरव्या मिरचीचा हा ठेचा असेल. मिरची छान भाजल्यानंतर भाजून घेतलेली कारलं याच्यामध्ये घालायचं आहे. कारलं भाजून घेतलेलं असल्यामुळे खूप काही याला शिजवायचं नाही आहे. अर्धा चमचा गूळ घालायचा आहे. भाजी जरा एकत्र करून मिनिटभरासाठी झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे गूळ जे आपण घातलं आहे ते मेल्ट होईल. 1 मिनिटानंतर झाकण काढून कारल्याची भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे.
4 चमचे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. 4 चमचे ताजं खोवलेलं खोबरं घालायचं आहे आणि आपली अजिबात कडू नसलेली कारल्याची भाजी तयार आहे. तुम्हाला माझी कारल्याची भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.